गॅस वाढली होती त्यावेळी महिला म्हणजे भाजपच्या महिला नेत्या सगळ्या रस्त्यावर यायच्या. 400 रुपया त्यावेळी गॅस होता, आता 1200 रुपया. 1200 रुपये. तो परवडतो का आता महिलांना? आणि त्या महिलांचा वापर केला जातो राजकारणासाठी. ज्या स्मृती इराणी गॅस सिलेंडर वाढल्यानंतर रस्त्यावर बसायची, आज तीच अजिबात त्या ठिकाणी महिलांमध्ये नाराजी नाही. आजही आमच्या महिला आक्रमक आहेत. आमच्या महिला नाराज आहेत, आमच्या स्वतःची होम मिनिस्टर नाराज आहेत गॅस वाढली म्हणून. हो, दिसतंय ना, मतदार आहेत ती ना. तुमचा असंतोष नाराजी मी समजू शकतो. नाही म्हणू नका. प्रत्येकाला तुम्हाला पाहिजे ते मी म्हणणार नाही. प्रत्येकाला प्रत्येकाचं मत असतं, तो त्या ठिकाणी व्यक्त करत असतो. 2015च्या निवडणुकीत देशाचे पंतप्रधान म्हणजे त्यावेळी जे विरोधी पक्षनेते होते त्यांनी एखाद्याच्या खात्यात 15 पैसे तरी मिळाले काय? अशा प्रकारचं काय केवळ ती आश्वासनं देण्यासाठी असतात. विश्लेषण आणि मूल्यमापन करणं हे चुकीचं आहे. 15 लाख देणार म्हणजे 15 लाख अकाउंट मध्ये येणार असं नाही. त्या व्यक्तीला 15 लाख रुपयापर्यंतचे लाभ नाही, तसं सांगायचं होतं ना, सांगितलं नाही ना. प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये. तुम्ही तुमच्या सोयीनुसार वागतात आणि बोलतात आणि ते शब्द फिरवतात. आम्ही अजिबात सोयीने वागत नाही आणि आम्ही अजिबात खोटं बोलत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर या देशाचा प्रचंड विश्वास आहे. असं कोणाला वाटतं 15 लाख अकाउंट मध्ये मिळाले नाहीत, ते आता इश्यू करण्याचा प्रयत्न करतात, जो आपला प्रश्न आहे. नाही, काळा पैसा आणणार होते ना, तो काळा पैसा आणून 15 लाख देणार होता. उलट लोकांच्या घरात पैसे ठेवले होते लोकांनी कामासाठी, ते पैसे आले? सगळ्या प्रश्नांना उत्तर देतो मी. याच्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी काळा पैसा आणणार. देशामध्ये आज डीबीटी पद्धत आणली. पहिलं काँग्रेसच्या काळामध्ये त्या ठिकाणी पैसे यायचे, ते दलाल खायचे. प्रेस कॉन्फरन्स मध्ये तुम्हाला हवंय ते उत्तर द्यायची जबाबदारी नसते. तुम्ही भारतीय जनता पार्टी आणि मोदी साहेब जर टार्गेट करूनच तुमचे प्रश्न असतील, तुम्ही काय विचारा ना. भाजपा लोकशाही तत्व मानते की नाही? 100% मानते. मग जर दुसऱ्या जे पक्षाचे निवडून आलेले आमदार आणि पक्षाने गेल्या निवडणुकीत भाजपला पूर्ण बहुमत न देता दुसऱ्याचे आमदार विकत घेऊन सत्ता स्थापन केली, त्या संदर्भात काय आपलं? तुम्ही विकत घेतलं असेल तर सिद्ध करा. असं कुणावरही कुठले बेजबाबदार आरोप करू नका. विकत घेतलं असेल तर कितीला विकत घेतलं, कुठे विकत घेतलं, त्याच्यामुळे जबाबदारीनं आपण पत्रकार आहात. एखादा आरोप करताना, टीका करताना जबाबदारीनं करा. पक्षांतर केलं असेल पण विकत घेतलं या आरोपाचं तुमचं मी खंडन करतो. नसेल तर तुम्ही सिद्ध करा. हा एक पहिला मुद्दा झाला. दुसरं, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीतच लोकशाही आहे, बाकीच्या पक्षामध्ये घराणेशाही आहे. त्याच्यावर आपण बोलत नाही, तुमचा प्रश्न आहे. सोनिया गांधी जवाहरलाल नेहरूंपासून घेतलं, इंदिरा गांधींपासून, राजीव गांधींपासून, राहुल गांधींपासून, प्रियांका गांधी. एक पक्ष, याला लोकशाही म्हणतात की याला परिवारवाद म्हणतात? त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाचे पण या देशामध्ये जे जे पक्ष आहेत त्या पक्षांचे घरातलेच परिवार सगळे, जे काल पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची मुलाखत झाली त्याच्यात त्याने सांगितलं काही परिवारने घरं चालवतात, पक्ष त्यांच्या घरात पाहिजे. इथे भारतीय जनता पार्टी तसा नाहीये. हा समुदायाचा पक्ष आहे. इथे सार्वत्रिक विचार होतो. इथं मला काय वाटतं म्हणून माझ्या मनासारखं व्हावं, नेत्याला वाटतं म्हणून मनासारखं व्हावं, असं होत नसतं. कुठे फॅमिली राजकारण गोव्यात 4 तरी दोन्ही म्हणजे नवरा बायको हे तुम्हाला माहिती नाही. ते सक्षम असतील ना. मी काय सगळ्या गोव्याचा अभ्यास केला नाही. तुम्ही 5 विधानसभा क्षेत्रात आहे. आणि एका लक्षात ठेवा, जेव्हा इतर पक्षात अनेक उमेदवार असतात आणि इतर जर सक्षम 2 उमेदवार असतील तर त्यात काय पाप केलं नाही द्यायचं. मग त्यांचे पण तसंच असेल ना. हे तुम्ही आणि मी नाही ठरवणार, त्या मतदारसंघातली जनता ठरवेल. त्यांना जर घराणेशाही नको असेल तर त्यांना मतदान करणार नाही. त्यांना जर दिलेले उमेदवार योग्य असतील, निकालानंतर कळेल, त्यावेळेला आपण जनता ठरवेल. मी आणि तुम्ही इथे बसून त्या 2 मतदारसंघात जनतेचं मत कौल आहे ना. त्याच्यासाठी वोटिंगच्या दिवशी फायदा करून घेतलं जातं. वोटिंग साठीच वापर करून घेतलं जातं मतदार लोकांचं आणि जनतेचं. मग त्याच्यानंतर हे आपापले ठरवूनच करतात. मतदार मूर्ख नाहीत जे तुम्ही समजताय. प्रत्येकाला बुद्धी दिलेली आहे, प्रत्येकाला विचार करून मतदान करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला कळतं आणि जनतेला कळत नाही किंवा मतदाराला कळत नाही असं नाही. आपल्या देशातला मतदार सुज्ञ आहे. त्याच्यामुळे डोळे थेट प्रत्येकाला बेनिफिट करणाऱ्या योजना 40-45 वर्षात काँग्रेसच्या कार्यकाळात झाल्या नाहीत, त्या या ठिकाणी होत आहेत.
आणि त्याच्यामुळे अकाउंट मध्ये 15 लाख गेले पाहिजे तर ते मोजायचे किती पैसे आले किती गेले. मग तो मला शब्दाचा वाटतं- खेळ होता ना. अजिबात खेळ नाही मग. असं तुम्हाला वाटतं. नाही वाटतं, अजिबात जनतेला वाटतं. पण जनता म्हणजे प्रत्यक्षात तुम्ही सर- नव्हे. जनता म्हणजे जी मतदानामध्ये आपलं नाही मत पण तुमचीच पडलेलं आहे. अनाउन्समेंट होती तुमचीच Announcement ना. आहे. नाही, पण मी तुम्हाला सांगतोय ना तुमचा टार्गेट प्रोग्राम आहे तो विषय सांगितलात मी उत्तर दिलं. त्याच्यावर तुमचा पुन्हा पुन्हा काय करायचं कारण नाही. नाही, जसं होणार तुम्ही म्हटलं पाहिजे सर. ना. आणि त्यामुळं सर्व मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार निवडून येईल अशा प्रकारची मानसिकता मला अनेक ठिकाणी त्या ठिकाणी दिसली.